हॅलो फ्रेंड्स, लास्ट लेक्चरमध्ये आपण पेअर ऑफ स्ट्रेट लाईन हा चॅप्टर पाहत होतो, विच इज 4th चॅप्टर फ्रॉम युअर पार्ट नंबर 1 ऑफ मॅथमॅटिक्स. त्यामध्ये आपण एक्झरसाइज पहिली संपवलेली आहे. जर तुम्हाला आठवत असलं तर आपण त्यानंतरचा थेरी पार्ट पण घेतलेला आहे, विच वॉज व्हॉट इफ टू लाईन्स आर परपेंडिक्युलर अँड द ॲक्यूट अँगल बिटवीन द टू लाईन्स रिप्रेझेंटेड बाय द जॉईंट इक्वेशन. त्याला आपण थोडंसं रिवाईज करूयात आणि एक छोटासा पार्ट राहिलेला आहे एक्झरसाइज 4.2च्या आधी, तो आपण घेऊन एक्झरसाइज 4.2च्या आधी जे सॉल्व एक्झाम्पल्स आहेत ते सॉल्व करूत. जसं की आपण पाहिलं होतं, जर समजा तुम्हाला जॉईंट इक्वेशन दिलेले तर त्या दोन लाईन ज्या त्या जॉईंट इक्वेशनमध्ये रिप्रेझेंट केलेल्या आहेत त्या परपेंडिक्युलर आहेत का नाही हे पाहण्यासाठी एक शॉर्ट की होती. ax² + 2hxy + by² = 0. हे काय असतं आपलं, हे असं जॉईंट इक्वेशन. आता हे पेअर ऑफ स्ट्रेट लाईन कधी रिप्रेझेंट करतं, दिस इज सेकंड डिग्री होमोजिनियस इक्वेशन. जेव्हा h² - ab > 0 असेल तेव्हा जे तुम्हाला सेकंड डिग्री होमोजिनियस इक्वेशन दिलेलं आहे हे काय करतं, पेअर ऑफ स्ट्रेट लाईन रिप्रेझेंट करतं. आता मग यामध्ये जर दोन लाईन आहेत तर आपण त्या परपेंडिक्युलर आहेत की नाही हे चेक करण्यासाठी काय फॉर्म यूज करतो किंवा काय कंडिशन यूज करतो. हा आहे ए, हा आहे बी. या दोन व्हॅल्यूज ऑब्टेन करून त्यांची समेशन घ्यायची. जर ती 0 आली तर म्हणायचं त्या दोन लाईन्स परपेंडिक्युलर आहेत. सिम्पल आहे. युजली काय करतो आपण, आपल्याला माहिती आहे दोन लाईन परपेंडिक्युलर आहेत की नाही हे शो करण्यासाठी आपण त्यांचे स्लोप काढतो m1 m2, त्यांचा प्रॉडक्ट घेतो आणि तो जेव्हा -1 येईल तेव्हा आपण म्हणतो त्या दोन लाईन परपेंडिक्युलर आहेत. मग इथे तेवढी मोठी प्रोसेस करण्यापेक्षा जर तुम्हाला असा प्रश्न विचारला, टेल अस वेदर द गिवन पेअर ऑफ स्ट्रेट लाईन्स रिप्रेझेंटेड बाय द जॉईंट इक्वेशन आर परपेंडिक्युलर ऑर नॉट, मग आपण काय करणार, फक्त एची व्हॅल्यू घेणार, बीची व्हॅल्यू घेणार, त्यांची ॲडिशन करणार, = 0 शो करणार. You will get your answer whether the lines are perpendicular or not. Moving on to next point. त्या दोन लाईन्स मधला ॲक्यूट अँगल काय असतो, तर त्या ॲक्यूट अँगलचा जर तुम्ही टॅन घेतला, इट इज नथिंग बट ॲब्सोल्यूट ऑफ 2 √(s² - ab) / a + b. आणि या ज्या दोन गोष्टी आहेत, वेदर द लाईन्स आर परपेंडिक्युलर ऑर नॉट, ज्याची कंडिशन आहे a + b = 0, आणि tan θ = ॲब्सोल्यूट ऑफ 2 √(s² - ab) / a + b. या दोन्हींचे पण आपण प्रूफ पाहिलेले आहेत. द नेक्स्ट पार्ट वी वॉन्ट टू सी इज व्हॉट इफ टू लाईन्स आर कोइन्सिडंट. आता जेव्हा दोन लाईन कोइन्सिडंट असतात तेव्हा मी तुम्हाला एक कंडिशन सांगितलेली आहे सुरुवातीला, जी रिमार्कमध्ये आपण लिहिली होती बिफोर एक्झरसाइज 4.1. ती कंडिशन अशी होती, जेव्हा दोन लाईन या परपेंडिक्युलर असतात तेव्हा आपण काय म्हणतो, a + b = 0. हे आपण आता पाहिलं. पण जर दोन लाईन पॅरलल असतील किंवा कोइन्सिडंट असतील तर मग तुम्ही काय करणार. कंडिशन अशी होती, a² - ab = 0 जेव्हा येतो तेव्हा आपण काय म्हणतो, आपण म्हणतो दोन लाईन या काय आहेत, कोइन्सिडंट आहेत. तर मग आता आपण याचं छोटंसं प्रूफ पाहूयात जे तुम्हाला बुकमध्ये दिलेलं आहे. द स्टेटमेंट इज two lines represented by the joint equation ax² + 2hxy, it's 2hxy + by² = 0 are coincident. You can say coincident or parallel, okay, are coincident if and only if h² = ab. आता h² = ab जर असेल तर तुम्ही काय म्हणणार, त्या दोन लाईन काय आहेत, कोइन्सिडंट आहेत किंवा पॅरलल आहेत. आता इथे पॅरलल हा शब्द का नाही आपण यूज करू शकत, ही महत्त्वाची गोष्ट. त्या फक्त कोइन्सिडंटच का असतील. यू कॅन्ट से दोज लाईन्स आर पॅरलल. द रिझन इज इफ यू हॅव गिवन द जॉईंट इक्वेशन विच इज सेकंड डिग्री होमोजिनियस इक्वेशन. यावरून आपण काय कन्क्लूड करू शकतो, वी कन्क्लूड दॅट दोज लाईन्स आर पॅसिंग ओनली थ्रू ओरिजिन. आणि जर त्या ओरिजिनमधून पास होत असतील लेट्स से लाईक दिस, ड्रॉ इट थ्रू ओरिजिन, ओके. आणि एक लाईन अशी आहे जीला पॅरलल आहे आणि ती पण ओरिजिनमधूनच पास होते.
याचा अर्थ ती लाईन तिला कोइन्सिडंटच असली पाहिजे. बरोबर, सर्वांच्या लक्षात येते. ही एकच लाईन अशी आहे जी ओरिजिनमधून पास होणार आणि ज्या पहिली लाईन होती आपली ही L1 तिला पॅरलल पण असणार. सो दॅट्स वाय ओनली कोइन्सिडंट कंडिशन इज गिवन. लक्षामध्ये ही जी रेड कलरची लाईन आहे ती आहे L2, जी ब्ल्यू कलरची लाईन आहे ती आहे L1. मग आपण हे प्रूफ पाहूयात. आपण हे कसं सॉल्व करू शकतो किंवा कसं प्रूव्ह करू शकतो. एक कंडिशन आपण पाहिली होती लास्ट ग्रुपमध्ये, जेव्हा आपण tan θ इज इक्वल टू ॲब्सोल्यूट ऑफ m1 - m2 डिवायडेड बाय 1 + m1 m2 यावरून आपण आन्सर मिळवलं tan θ इज इक्वल टू ॲब्सोल्यूट ऑफ 2 स्क्वेअर रूट ऑफ a² - ab डिवायडेड बाय a + b. यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आपण पाहिली होती m1 - m2 ची व्हॅल्यू, आणि ती व्हॅल्यू काय होती? इट वॉज नथिंग बट 2 स्क्वेअर रूट ऑफ a² - ab डिवायडेड बाय b. सर्वांना आठवत असेल? ओके, सो इफ टू लाईन्स आर कोइन्सिडंट म्हणजेच त्यांचे दोन्हींचे स्लोप काय असणार, त्या दोन्ही लाईन्सचे सेम असणार. जर त्यांचं सबट्रॅक्शन घेतलं तर ते काय येणार? 0. सो इफ टू लाईन्स आर कोइन्सिडंट and m1 and m2, m1 m2 be स्लोप ऑफ दोज लाईन्स रिस्पेक्टिवली. त्या दोन लाईनचे स्लोप काय आहे? एकीचा m1 एकीचा m2. स्लोप्स ऑफ दोज लाईन्स म्हणजेच m1 इज इक्वल टू m2 असणार आणि त्या दोघांचं सबट्रॅक्शन काय असणार? 0. दॅट इज m1 - m2 इज इक्वल टू 0. आता m1 - m2चं जे व्हॅल्यू आहे ती आपण लास्ट ग्रुपमध्ये जी पाहिली होती ती आपण यूज करणार. सो इट इज 2 स्क्वेअर रूट ऑफ h² - ab डिवायडेड बाय b इज इक्वल टू 0. आणि याचाच उपयोग घेऊन आपण h² इज इक्वल टू ab प्रूव्ह करणार. कसं? ही जी b क्वांटिटी याला राईट हँड साईडला शिफ्ट करायचं. यू विल हॅव 2 स्क्वेअर रूट ऑफ h² - ab इज इक्वल टू 0. हा 2 जर तुम्ही न्यूमरेटरला पाठवला, राईट हँड साईडला पाठवला तर तो काय होणार? 0, विच विल बिकम, कंटिन्यू हिअर, square root of h² - ab is equal to 0. Squaring on both the sides. So squaring on both the sides. जर दोन्ही साईडला आपण स्क्वेअर केलं तर काय भेटणार? हा जो स्क्वेअर रूट सिम्बॉल आहे तो काय होणार? गायब होणार, विच इज h² - ab. कारण स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट एकमेकाला कॅन्सल करतील. याची ऑर्डर काय बनणार? 1. सो h² - ab इज इक्वल टू 0. 0ला काय फरक पडतो का? नाही. त्याचा स्क्वेअर करा, त्याचा क्यूब करा, द व्हॅल्यू रिमेन्स द सेम, 0. 0 क्यूब इज इक्वल टू 0. 0⁻⁴ इज इक्वल टू 0. डझंट मॅटर. आता हा -ab मी राईट हँड साईडला पाठवला. सो आय विल गेट h² इज इक्वल टू ab. आणि हाच रिमार्क तुम्हाला सुरुवातीच्या एक्झरसाइजेसच्या पूर्वी दिलेला होता, फर्स्ट एक्झरसाइज पूर्वी दिलेला होता. त्याचं प्रूफ या पद्धतीने. आय होप सर्वांच्या लक्षात आलं असेल. Two lines represented by your second degree homogeneous equation, that is the lines passing through origin, are coincident if and only if h² - ab is equal to 0, or you can say h² is equal to ab. आता याच्या पुढे मग काय आपल्याला प्रॉब्लेम दिलेले आहेत. डिपेंडिंग अपॉन whether the lines are perpendicular or not, the acute angle between the lines, and determine whether or tell us whether the lines are parallel or not. Not parallel, coincident. जोपर्यंत तुमचं सेकंड डिग्री होमोजिनियस इक्वेशन आहे तोपर्यंत तुम्हाला फक्त अशा लाईन्सच असणार ज्या ओरिजिनमधून पास होतात. आणि ज्या पद्धतीने मी आता सांगितलं, दोन लाईन ज्या ओरिजिनमधून पास होतात आणि एकमेकाला पॅरलल आहेत त्या फक्त कोइन्सिडंट असू शकतात. दॅट इज ओव्हरलॅपिंग ऑन इच अदर. सो the first solve example, it is show that the lines represented by 3x² - 4xy - 3y² is equal to 0 are perpendicular to each other. आपल्याला दोन लाईन परपेंडिक्युलर आहेत हे शो करायचं आहे. शो दॅट लाईन्स रिप्रेझेंटेड बाय द गिवन जॉइंट इक्वेशन इज 3x² - 4xy and the last quantity is -3y² are perpendicular to each other. आता कशा दाखवता येईल लाईन्स परपेंडिक्युलर एकमेकाला?
3x² minus 4xy minus 3y² is equal to 0. So that is your given joint equation. सगळ्यात पहिलं हे पेअर ऑफ स्ट्रेट लाईन रिप्रेझेंट करतं की नाही? ऑब्वियसली ते करते, कारण त्यांनी क्वेश्चनमध्ये सांगितलं आहे लाईन्स रिप्रेझेंटेड बाय द जॉईंट इक्वेशन. तरी पण तुम्हाला जर व्हेरीफाय करायचं असेल तर तुम्ही h² minus EB ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. इफ इट इज ग्रेटर दॅन इक्वल टू 0 यू कॅन से द गिवन जॉईंट इक्वेशन रिप्रेझेंट पेअर ऑफ स्ट्रेट लाईन. आता आपण असं ॲज्युम करून चालू, कारण त्यांनी ऑलरेडी आपल्याला सांगितलेलं आहे की हे काय करतं, पेअर ऑफ स्ट्रेट लाईन रिप्रेझेंट करतं. तर आपण त्याला व्हेरीफाय करणार नाही, आपल्याला त्यांनी जो प्रश्न विचारला तो आपण डायरेक्टली सॉल्व्ह करू. या लाईन्स परपेंडिक्युलर आहेत की नाही? आता इथं या शॉर्ट ट्रिकचा फायदा काय? जी ट्रिक आपण पाहिली a + b = 0, तुम्हाला काय करावं लागलं असतं? या परपेंडिक्युलर शो करण्यासाठी 2 सेपरेट इक्वेशन काढावं लागले असते. त्या 2 इक्वेशनचे जे लाईनचे इक्वेशन आहेत त्यामधून तुम्हाला स्लोप एक्स्ट्रॅक्ट करावं लागले असते, दॅट इज व्हॅल्यू ऑफ m1 अँड m2, आणि मग त्याचा प्रॉडक्ट घेऊन तुम्हाला हे दाखवावं लागलं असतं की तो प्रॉडक्ट -1 येतो आहे, म्हणून त्या 2 लाईन परपेंडिक्युलर आहेत. आता आपल्याकडे एक सोपी ट्रिक काय? वी जस्ट नीड टू टेक द व्हॅल्यू ऑफ a अँड b, do the summation a plus b. If it is equal to 0 you can say the lines are perpendicular. If it is not equal to 0 just simply say they are not perpendicular. बघ बरं आपण किती स्टेपमध्ये आन्सर कंप्लीट होतं आहे. हे गिवन जॉईंट इक्वेशन इज 3x² minus 4xy minus 3y² is equal to 0. हे दिलेलं जॉईंट इक्वेशन आहे. आता यामधून आपण a आणि b ची व्हॅल्यू घेणार. ठीक आहे, मी याचा आन्सर नोट डाऊन केलेला आहे. सिम्पल आन्सर आहे, मी तुम्हाला फक्त स्टेप समजून सांगतो ज्यामध्ये तुम्हाला आन्सर कसं मिळवायचं हे समजून जाईल. खूप सोपं आन्सर आहे. सगळ्यात पहिलं तर मी जॉईंट इक्वेशन नोट डाऊन केलं. दिलेलं जॉईंट इक्वेशन काय आहे? 3x² minus 4xy minus 3y² is equal to 0. The next step is comparing the given joint equation with the standard second degree homogeneous equation which is representing pair of straight line passing through origin, which is ax² plus 2hxy plus by² is equal to 0. Now value of a is 3, x² चा कोएफिशिएंट काय आहे? 3, xy चा कोएफिशिएंट काय आहे? 2h which is -4, and the coefficient of y² the last which is b which is equal to -3. त्या व्हॅल्यू मी इथे लिहिल्या a is equal to 3, b is equal to -3, 2h is equal to -4. जेव्हा तुम्हाला लाईन्स परपेंडिक्युलर आहेत हे शो करायचं आहे, त्यासाठी आपण ट्रिक काय शोधलेली आहे? इट इज a plus b is equal to 0, then you can say the given two lines are perpendicular represented by the joint equation. So if given lines are perpendicular then a plus b is equal to 0. मग आता a ची व्हॅल्यू काय आहे? 3, b ची व्हॅल्यू आहे -3. टेकिंग दी समेशन a plus b is equal to 3 minus 3 is equal to 0. That means the summation is 0. So we can say lines represented by the given joint equation 3x² minus 4xy minus 3y² is equal to 0 are perpendicular. यामध्ये आता महत्त्वाच्या स्टेप कोणत्या होत्या हे लक्षात घ्यायची गोष्ट. आन्सर जरी मोठं वाटत असलं तरी पण ॲक्च्युली तुम्ही फक्त a आणि b ची व्हॅल्यू इथे पाहून सुद्धा तोंडी आन्सर काढू शकता वेदर द लाईन्स आर परपेंडिक्युलर ऑर नॉट. हा प्रश्न तुम्हाला तुमच्या स्टेट बोर्डच्या पेपरमध्ये विचारला जाऊ शकतो. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या ज्या कॉम्पिटिटिव्ह एक्झाम असतात त्यामध्ये ही ट्रिक फार महत्त्वाची आहे. तुमची CET असेल, तुमची NDAची एक्झाम असेल, त्यामध्ये असा प्रश्न विचारला तर तुम्ही त्याला सॉल्व करण्यासाठी वेळ घालवायची गरज आहे का? नाही. सिम्पली यू कॅन टेक द व्हॅल्यू ऑफ a अँड b, do the summation. If it is equal to 0 you can directly say the lines are perpendicular. I hope सर्वांना हा प्रश्न समजला असेल. यानंतर जो पुढचा पार्ट आहे, पुढचे एक्झाम्पल्स आहेत ती यावर डिपेंड आहेत. फाइंडिंग द अँगल tan θ अँड अगेन अबाउट डिटरमाइन वेदर द लाइन आर कोइन्सिडेंट ऑर नॉट. त्यानंतर तुमची एक्झरसाइज 4.2 आहे आणि हा पार्ट आपण आता पुढच्या लेक्चरमध्ये कंटिन्यू करू. याच्या बेसिसवर तुम्ही एक्झरसाइज 4.2च्या आधीची सॉल्ड एक्झाम्पल सॉल्व करू शकता. मी तुम्हाला हे सजेस्ट करेल की पुढच्या लेक्चरच्या आधी तुम्ही एक्झरसाइज 4.2च्या आधी जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व करावे. पुढच्या लेक्चरमध्ये आपण याच्या पुढचा पार्ट कंटिन्यू करू. आजच्या दिवस आपण या लेक्चरमध्ये थांबूयात.